हे बरोबर आहे आणि हे बरोबर नाही, हे सांगणारं कोण राहील की नाही हे मला माहीत नाही. शाळेमध्ये कॉलेजमध्ये शिकवलं जात असेल ते शिकवणं बंद होईल. तुमचे नी ट्रान्सप्लांट आले, बोन ट्रान्सप्लांट आले, आय ट्रान्सप्लांट आला, हार्ट ट्रान्सप्लांट आला, लिव्हर ट्रान्सप्लांट आला, किडनी ट्रान्सप्लांट आला. आता उरलं काय? रोटी कपडा मकान. एज्युकेशनचं काय? हेल्थचं काय? फॅमिलीबरोबर रेस्टॉरंटमध्ये जाणं आणि जेवणं इज नॉट अ लक्झरी एनिमोर. दे आर ऑल पार्ट ऑफ लाईफ. अँड इफ यू डू नॉट प्रोव्हाइड देम, आय वुड कन्सिडर दॅट यू आर नॉट ए प्रोग्रेसिव्ह नेशन. आणि आत्ता जसं चाललेलं आहे तसं मला वाटतंय की कदाचित 25 वर्षानंतर नमस्कार, मी विनायक पाचलक आणि थिंक बँकच्या भारत ॲट 100 या विशेष कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय. अशा वेळेला इतिहासात नक्की काय घडलं, त्यातून आपण काय शिकायचं आणि वर्तमानाचा वेध घेताना भविष्यात कसं आपण वागलं पाहिजे, कसं सामोरं गेलं पाहिजे, या सगळ्याबद्दल बोलणारी, चर्चा करणारी आमची ही सिरीज. आणि या सिरीजमध्ये एक अत्यंत महत्त्वाच्या व्यक्तीबरोबर आज मी गप्पा मारणार आहे. टाटा इंडस्ट्रीजचे माजी MD आणि इतर अनेक कंपन्यांचे, ICICI असेल, बायफ असेल, अशा कंपन्यांच्या लिडरशिपमधलं सगळ्यात प्रमुख नाव किशोर चौकर सर. सर, स्वागत आहे तुमचं थिंक बँकवरती. नमस्कार. सरांचा एक इंटरव्ह्यू आम्ही आधी घेतलेला आहे, तो तुम्ही सगळ्यांनी आवर्जून बघायला हवा. जर का बघितला नसेल तर त्याची लिंक मी कार्ड्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. पण आज सरांशी मी त्यांचे लर्निंग्स, त्यांनी गेल्या 50 वर्षाच्या आयुष्यात बघितलेले भारतातले बदल आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यातून पुढच्या 25 वर्षात कसं जायचं, कसं केलं पाहिजे, या सगळ्याबद्दल बोलणार आहे. सर, हाच पहिला प्रश्न आहे की आपण भविष्याकडे तर जाऊ, पण यू हॅव सीन अ लॉंग पिरियड की ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी बायफमधलं काम, मग ICICI, मग टाटा इंडस्ट्रीज, तिथं MD म्हणून केलेलं काम, आणि तुमच्या समोर देश बदलत गेला. मग त्याच्यामध्ये आधीचा कालावधी असेल, मग ग्लोबलायझेशन असेल. आत्ता काय वाटतं तुम्हाला, कसा हा बदल झाला, काय आत्ता शेअर करावं असं वाटतं? आपण जर माझी करिअरपासून मी जर सुरुवात केली किंवा त्याच्या आधी 3-4-5 वर्ष शिक्षणाच्या कॉलेज शिक्षण सुरू असताना की बदल असे फार हळूहळू होत असत. कुठलीही गोष्ट बदलेपर्यंत 3-4-5-10 वर्ष जायची. आता गेल्या 5-7 वर्षात, 10 वर्षात, कदाचित 25 वर्षात आपला अनुभव असा आहे की बदल हे अतिशय वेगाने होत आहेत. माझा अंदाज असा आहे की पुढची 25 वर्ष अशा तऱ्हेचेच बदल होत राहणार, सातत्याने होत राहणार. पण आधी ज्या वेगाने होत असत त्याच्यापेक्षा दुपटीने, तिपटीने, चौपटीने वाढत जाणार. आपल्या इथे 1G टेक्नॉलॉजी, टेलिकम्युनिकेशनची येऊन 20 वर्ष झाली. काही थोड्या वर्षात 2G आलं, 3G आलं, 4G आलं, वर्षभरात 5G येईल. You see this change has occurred and the change is occurring at a faster pace. हे ह्याच्यापेक्षाही फास्ट जाईल. आणि काय काय बदलू शकेल, वॉट मराठीत एक्झॅक्टली मला शब्द आठवत नाही, बट आय एम डुईंग सम विशफुल थिंकिंग प्लस सम स्पेक्युलेशन. 5 आपले ज्ञानेंद्रिय आहेत, त्याच्यातला ऑडिओ आपण सुरुवात झाली, टेलिफोन आला, रेडिओ आला, काही वर्षांनी त्याच्यात व्हिज्युअल ॲड झालं, दृश्य ॲड झालं, टेलिव्हिजन आला. आता आपल्याला लाईव्ह कुठे काही बघता येतं. आता 3 उरलेत. एक म्हणजे चव, एक स्पर्श आणि एक वास. आता हेही टेलिकम्युनिकेशनच्या थ्रू येईल का? येईल सुद्धा. देन यू सी द डिफरन्स ऑफ क्वालिटी ऑफ परसेप्शन ऑफ लाईफ. माझ्या आयुष्यात येईल, तुमच्या आयुष्यात येईल, तुमच्या मुलाच्या आयुष्यात येईल, मी सांगू शकत नाही, पण शक्यता नाकारता येत नाही. तुम्ही कुठलाही एक आयपीस घालून किंवा काय म्हणतात त्याला, टेलिव्हिजनच्या समोर जर बसलात, स्वतःसाठी एकट्यासाठी घालून जरी बसलात, तरी आता तुम्हाला आवाज येतो आणि दृश्य दिसतं. बरोबर. काही दिवसांनी कदाचित तुम्हाला वासही येऊ शकतील.
because it's a stimulation of your nerves and it can be done by electronic methods. त्याच्यानंतर किंवा त्याच्या आधीच कदाचित स्पर्शाचं फिलिंग सुद्धा येऊ शकेल, त्याच्याच बरोबर चवीचंही तुम्हाला येऊ शकेल. आणि तसं झालं तर काय बदल होतील हे मी सांगू शकत नाही, पण होण्याची शक्यता आहे. आणि मच फास्टर म्हणजे ऑडिओ यायलाच आपल्याला खूप वेळ लागला, त्याच्यानंतर दृश्य यायला खूप वेळ लागला. बाकीचे 3 किती वेळात येतील? कदाचित लवकर येतील, कदाचित येणारही नाहीत, पण येण्याची शक्यता खूप. आणि हे फक्त टेलिकम्युनिकेशनबद्दल नव्हे, बाकीच्या सगळ्यात येईल. ट्रान्सपोर्टेशनमध्ये येईल. मोटर यायला आपल्याकडे खूप वर्ष लागली, मोटरचं मॉडेल बदलायला खूप वेळ लागला. ह्याच्यानंतर आपल्याकडे ड्रायव्हरलेस कार येण्याची शक्यता आहे. अमेरिकेत एक्सपेरिमेंटेशन चालू आहे, काही ठिकाणी मला वाटतं प्रॅक्टिसमध्ये पण आलेलं आहे. आपल्याकडे येण्याची शक्यता आहे. आणि तसं जर झालं तर आपल्या इथे सोशल बिहेवियरमध्ये, नोकऱ्यांच्यामध्ये, बिझनेस ऑपॉर्च्युनिटीजमध्ये अफाट बदल घडतील. म्हणून मेडिकलमध्ये तेच. एक परवा मी डॉक्युमेंटरी बघितली BBCची, फार सुरेख डॉक्युमेंटरी आहे, आणि त्याचं हेडिंग बघितल्यानंतर मला ती बघावीशी वाटली. तो म्हणाला की ह्युमन रेस will not exist beyond 2100. 2110. अरे म्हटलं काय, व्हॉट इज ही प्रिडिक्टिंग? म्हणजे डूम्सडे प्रिडिक्शन आहे, जग संपणार आहे काय आहे म्हणून बघितली. इट टर्न्ड आउट टू बी अन एक्स्ट्रीमली फॅसिनेटिंग डॉक्युमेंटरी. इज अ सायंटिस्ट. तो म्हणाला की आत्ता जन्मलेला माणूस, मुलगी बहुतेक 100 वर्ष जगेल. ओके. म्हणजे पहिला चेंज. आज आपलं लाईफ एक्सपेक्टेशन 70 आहे. मी जन्मलो त्यावेळेला काहीतरी 50-60 होता. आज 70-72 आहे. जगातलं 80-82 85 आहे. आपले हळूहळू वाढायला लागलेलं आहे. मी इन्शुरन्स कंपनीमध्ये असताना आमचं कॅल्क्युलेशन असायचं की दर 20 वर्षांनी माणसाचं आयुष्यमान 6 वर्षांनी वाढतं. तर त्याचा लॉजिक काय होतं? तो म्हणाला की माणूस आज जो जन्मलेला आहे, आणखीन 100 वर्षांनी तोच माणूस राहणार नाही. तुमचे नी ट्रान्सप्लांट आले, बोन ट्रान्सप्लांट आले, आय ट्रान्सप्लांट आला, हार्ट ट्रान्सप्लांट आला, लिव्हर ट्रान्सप्लांट आला, किडनी ट्रान्सप्लांट आला. आता उरले काय? फक्त ब्रेन. आणि इफ द मेडिकल वर्ल्ड क्रॅक्स ब्रेन ट्रान्सप्लांट, मग जन्मलेला माणूस, ह्युमन बिईंग, मरायच्या वेळेला तोच असेल याची गॅरंटी नाही. तो बदललेला असेल. सो ह्युमन ॲज बॉर्न टुडे may not be the same who dies at the age of 100, 102, 110, 113. तो म्हणतो, that is why I am saying human beings as of now will cease to exist in another 100 years. That is the kind of a change these people are predicting. आता त्याच्या आधी कोणाला तरी त्या न्यूक्लिअर बॉम्बचं रेड बटन दाबायची इच्छा झाली तर कोणी काही सांगता येत नाही. पण you name the field, whether it is medicine, whether it is health, whether it is education बदलेल. मला I was good in mathematics. म्हणजे 95-96% पेक्षा जर कमी पडाले की आमचे तीर्थरूप विचारायचे बाकीचे गेले कुठे मार्क. आले ते जाऊ दे, पण बाकीचे जे 3, 4, 5 कमी पडले ते गेले कुठे. 7वीत 8वीत 9वीत असताना मी आत्ता 4थीतल्या मुलाला गणित शिकवू शकत नाही. कारण ते कसं शिकवतात, ते प्रश्न कसा विचारलेला आहे ते समजून घ्यायला मला अर्धा तास लागतो. सो एज्युकेशन स्टाईल इज चेंजिंग. इट्स कम्प्लिटली चेंजिंग. आत्तापर्यंत निदान माझ्या आठवणीत आणि जवळजवळ माझ्या मते, माझ्या अंदाजाप्रमाणे अजूनही बऱ्याचशा ठिकाणी शाळेमध्ये, कॉलेजमध्ये शिकवलं जात असे, ते शिकवणं बंद होईल. आणि
विद्यार्थ्याला शिकणं कंपल्सरी होईल. फ्रॉम बीइंग टॉट टू लर्निंग युअरसेल्फ. फॅसिलिटेशन will be the work and not teaching. What will the teacher do? He will facilitate. He will guide. He will help. But he will not teach. Am I communicating? Yeah. बेग के बे बेदुणे चार म्हण असं होणार नाही. तुमचं तुम्हाला शिकायला पाहिजे. याची कारणं खूप आहेत. बदल तुम्ही याचा बघा. पहिली गोष्ट, अफाट इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळते. अफाट म्हणजे काल जितकी इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्या समोर यायची या इंटरनेटमुळे किंवा काय जे असेल त्याच्यामुळे, ती रोज मला वाटतं दुपटीने तिपटीने वाढते. कारण एव्हरीबडी इज पुशिंग इन्फॉर्मेशन ऑन टू द ग्राउंड. आता त्या इन्फॉर्मेशनमधली कुठली इन्फॉर्मेशन तुम्ही आत्मसात करावी हे तुमचं तुम्हाला ठरवावं लागेल. कोणी शिकवणारं तुम्हाला मिळणार नाही. आणि तीच गोळा करणं विल बी अ ग्रेट एफर्ट फॉर युअर सेल्फ. सो तुमच्या शिक्षणामध्ये टू लर्न वॉट एव्हर यू वॉन्ट टू लर्न विल चेंज. पूर्वी तुम्हाला तुमची टेक्स्टबुक समोर यायची, मास्तर काहीतरी सांगायचे, काय वाचावं काय वाचू नये याची गायडन्स असायचे. ह्याच्यानंतर ते बंद होत जाईल. मग तुम्हाला सांगणार कोण? बिकॉज देर विल बी फार टू मच ऑफ इन्फॉर्मेशन on your table. You have to decide. You have to learn. So change will occur. Change will occur faster, and it will occur in all fields. Management, business, economy, marketing, branding, you name the field, बदल. Constant बदल आणि faster बदल. This is to my mind, by another 25 years, this is a certainty. असं जरी असलं तरी भारतामध्ये हे जे बदल होतात हे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गतीनं होतात. आता तुम्ही बायफ बरोबर काम करताना शेती वेगळ्या गतीनं बदलती, कदाचित टाटा वेगळ्या गतीनं बदलतात, आजच्या कंपनीज वेगळ्या गतीनं बदलतात आणि एकाच भारतात अनेक भारत राहतात असं म्हणतात. तर ह्या सगळ्याचं जे भारतीय प्रारूप आहे, म्हणजे हे जगभरात बदल होतील, ह्या भारतात काय बदल पुढे येऊ घातलेत इंडियन कॉन्टेक्स्टमध्ये असं तुम्ही स्पेसिफाय कराल की किंवा हे बदलायला हवं? हे बदल सुद्धा जे आता मी म्हणालो बदल, त्या फील्डमधले सगळे बदल भारतात येतील. आता त्याच्यातले कटिंग एज बदल जे आहेत ते एक थोड्या थोड्या पॉकेट्समध्ये मिळतील. मुंबई, कलकत्ता, मद्रास, बंगलोर, पुणे, दिल्ली अशा ठिकाणी, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक, मद्रास म्हणजे तमिळनाड, या ठिकाणी मिळतील. बट दे विल पर्कोलेट. जरा हळू जातील, पण काही काही बदल सगळीकडे अतिशय वेगाने पसरू शकतील. आता तुम्ही मोबाईलची जी कल्चर आणि चेंज आहे तो सगळीकडे गेला आहे. मग तो आदिवासी एरियात असो, अर्धशिक्षित त्याच्यात असो, उच्च शिक्षित असो, सगळीकडे गेलेला आहे. म्हणजे जो बदल किंवा त्या त्या माणसांना आवडेल, त्या त्या माणसांना अवेलेबल राहील. त्याच्या 3 एज आहेत मला वाटतं. 1 इज अवेलेबिलिटी, 1 इज अफोर्डेबिलिटी. या 2 एज जर मिळाल्या, व्हाय विल पीपल नॉट ॲक्सेप्ट? आपल्या इथे पूर्वी बदल काही काही ठिकाणी जात नसे. याची कारणं 2 होती. एक, इनहेरंट रेझिस्टन्स. तो इनहेरंट रेझिस्टन्स बराच कमी व्हायला लागला आहे. आपल्याकडे काही काही गोष्टी बदलणार नाहीत आणि ते आपण गृहीत धरावं की आपल्या इथे भारतामध्ये बऱ्याचशा गोष्टी बदलायला खूप वेळ लागेल. आपल्यावर कल्चरचा पगडा आहे, ट्रेडिशन्सचा पगडा आहे, धर्मांचे पगडे आहेत, इतर काही गोष्टींचे पगडे आहेत, जे काय असतील ते. पण त्याच्यामुळे बदल ॲक्सेप्ट करायला आपल्याला वेळ लागतो. पण त्याचबरोबर आणखीन काही कारणं आहेत. एक म्हणजे इट्स नॉट अवेलेबल. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला काही वस्तू खायला मिळत नसत. का मिळत नाही? कारण ते जात नाही तिकडे. और अफोर्डेबिलिटी, इट्स व्हेरी एक्सपेन्सिव्ह. आणि त्या गावात किंवा त्या खेड्यामध्ये
जर ती वस्तू अवेलेबल आहे पण फार महाग आहे, कोण घेणार आहे ते? सो बोथ दिस अवेलेबिलिटी अँड affordability is necessity. The third A is acceptability. Acceptability is an issue because of the quote unquote आपल्या मनावर असलेले काय म्हणतात त्याला पगडे, त्याच्यामुळे. But that's a question of time. Okay. It's a question of time. It will get accepted. हळू असेल काही ठिकाणी फास्ट असेल. पण ह्याच्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट इज देर इज अ थिंग कॉल्ड क्रिटिकल मास, अँड वन्स द क्रिटिकल मास इज अचीव्ड, द फॉलोअप बाय द नॉन क्रिटिकल मास ॲट दॅट टाइम विल आयदर बी गेटिंग फास्टर और दोज फेलोज विल बिकम इररिलेव्हंट. हार्श रियालिटी. आता क्रिटिकल मास समजा कुठल्या तरी गोष्टीच्या खाण्याच्या बद्दल, हे खायचं नाही. 100तले 40 लोकांनी जर खायला सुरुवात केली तर 41, 42, 43 माणसाने ते खायला लागेल नाही, तो पैसे बसायला लागेल, मिळणारच नाही. आज तुम्ही मला सांगा, तुम्हाला जर कोणी विचारलं की मला खपली गहू खायचा आहे, मिळेल? खपली गहू काय इथपासून सुरुवात, बरोबर आहे? But it is a very high quality wheat. It is twice the price of the normal wheat that is available. It is supposed to have very low level of gluten. And it is recommended for you to eat. दुकानं शोधावी लागतील तुम्हाला. म्हणजे ज्या वेळेला अशा काही वेळेला माझ्या लहानपणी खपली गहू वॉज नॉर्मल ॲट होम गेला, बिकॉज इट्स जस्ट नॉट अवेलेबल. क्रिटिकल मास मूव्ड into mass production items. बाकीचे सगळे गेले. मला माझ्या लहानपणी सुकळी फार आवडायची. आता सुकळी मिळतात? माहीतच नाही मला. माहीतच नाही मला. वाळलेलं केळं, जसं अंजीर असतं वाळलेलं, सुकलेलं अंजीर. अंजीर माहिती आहे, जर्दाळू माहिती आहे, करेक्ट? तशी केळी असतात, अतिशय सुरेख असतात, चवीला फार छान असतात. आयदर यू स्टॉप इटिंग दॅट because it's gone out of the because critical mass has rejected that product. Because critical mass has rejected that product, it's not available for those who are interested. On the other side, तुम्हाला पिझ्झा आवडो वा न आवडो, खाता? का खाता? कारण बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर पिझ्झाशिवाय दुसरं काही सापडतच नाही तुम्हाला खाण्यासारखं. म्हणजे विच यू मे लाईक. In the rating, kadachit it may not be very high. In your choice, it may not be number 1. पण तुम्ही तिथे गेला तर मॉलमध्ये गेल्यानंतर तुम्ही खाणार काय? वरण भात मिळेल? शक्यच नाही. तुम्हाला कितीही जरी वरण भात पाहिजे असला तरी मॉलमध्ये तुम्हाला मिळणार नाही. म्हणून मॉलमध्ये जे आहे तेच तुम्हाला खावं लागेल, नाही तर मॉलमध्ये जाऊ नका. तुम्हाला कोणी सांगितलं यायला? अशी परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे. मेडिकलमध्ये झालेलंच आहे ऑलरेडी. कुठल्याही डॉक्टरकडे गेल्यावर पूर्वी मला माहीत आहे की तो बघायचा, काय आहे त्याचा अंदाज घ्यायचा. ही वॉज अ फॅमिली डॉक्टर अँड यूज टू टेल यू, हे घ्या, हे घ्या, हे घ्या. आता तुम्ही डॉक्टरकडे गेलात, साध्या सर्दी खोकल्याने गेलात तर तुम्हाला किती टेस्ट कराव्या लागतात? आय चॉईस. तुम्ही जाऊ शकता का घरी टेस्ट न करता? Because critical mass has accepted. The critical mass has accepted this change, so the supply has moved completely towards the critical mass because the critical mass pays. And the non-critical mass has to do without it or accept it. This will happen. या सगळ्यामध्ये मार्केट हा खूप महत्त्वाचा रोल प्ले करत आहे भारतात सुद्धा. तुम्ही 1990 पासूनच्या सगळ्या बदलांचे ॲक्टिव्ह म्हणजे पार्ट आहात. ग्लोबलायझेशन आलं, काय खाऊजा धोरण आलं, 75 वर्षाच्या भारतातली 30 वर्ष त्या धोरणानं आता डिफाईन केले, भारताला इव्हॉल्व केले. मग प्लेयर्स आले, खपली गहूच्या ऐवजी पिझ्झा आला, मॅकडॉनल्ड्सची चेन आली, मी उदाहरण म्हणून सांगतोय. आणि पुढची 25 वर्ष पण हे ग्लोबलायझेशन भारतावरती इफेक्ट करत राहणार. मार्केट
इकॉनॉमी इफेक्ट करत राहणार आणि भारत देशाशी कनेक्टेड राहणार. तर या सगळ्याकडं म्हणजे ग्लोबलायझेशन, मार्केट इकॉनॉमी आणि जगाचा इम्पॅक्ट ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता की तो कसा पॅन आउट होईल पुढच्या? पहिली गोष्ट आपण बोललो की इन्फॉर्मेशन अवेलेबिलिटी इज इमेन्स आणि इज रायझिंग फिनॉमिनली. दुसरी गोष्ट ह्याच्या अनुषंगाने कॉम्पिटिशन विल राईज, इमेन्स इन्क्रीज इन कॉम्पिटिशन, फिनॉमिनल इन्क्रीज. सी जसे बदल होतो, जशी नवीन टेक्नॉलॉजी येते, जसे लोकांचे प्रेफरन्सेस वाढत जातात, तसं लोकांचे डिमांड पॅटर्न थोडा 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 बदलत जातो. ज्या वेळेला रिस्ट्रिक्शन्स जातात, लायसन्स राज, त्यावेळेला पूर्वी एकच माणूस ते वस्तू देत असे, नंतर 2, मग 3. ए टाइम विल कम अँड सर्टनली विदिन नेक्स्ट 25 years कॉम्पिटिशन विल बी इंटेन्स. कोणीही बिझनेस सुरू करू शकतो, कोणीही बिझनेस सुरू करू शकतो, कोणीही सप्लाय सुरू करू शकतो, कोणीही कसलीही टेक्नॉलॉजी वापरू शकतो. 20 वर्षापूर्वी आपल्याकडे ॲग्रिगेशन म्हणून जी काही टेक्नॉलॉजी आली, 20-25 वर्षापूर्वी का 15 वर्षापूर्वी, उबर, ओला, डोमिनोज, तुम्ही काय करता? आयदर यू टेलिफोन और यू एंटर, राईट? अँड हू सप्लायज यू द मटेरियल? Amazon.com वरनं किंवा डॉमिनोजवरनं किंवा मॅकडॉनल्ड्सवरनं. हू सप्लायज यू द स्टफ? डू यू नो हू सप्लायज इट टू यू? समजा तुम्ही उद्या प्लेइंग कार्ड्स मागवले, इट कुड बी एनीबडी. इट कुड कम टू यू फ्रॉम बॉम्बे, इट कुड कम टू यू फ्रॉम कर्जत, इट कुड कम टू यू फ्रॉम पुणा. Within Pune, it can come to you from near your house, it can come to you from Ravarpet. Whoever accepts that order, because that platform of trading or arranging the stuff is been made available. सुरुवातीला तो पुस्तकांचा होता. आता उद्या तुम्ही गाडी सुद्धा मागवू शकता, गाडी विकू शकता, फर्निचर विकत घेऊ शकता, फर्निचर विकू शकता, कपडे विकू शकता. अजून सुरू झालेलं नाही आहे, पण तेही सुरू होईल. सो the number of outlets that can serve you with their product or services will be immense. Right? You had a choice of going to किती 4, 5, 10 रेस्टॉरंट एक 20 वर्षापूर्वी, आता 200 झाली आहेत. हां, हे आणखीन वाढत राहील. सो इन्फॉर्मेशन वाढली, कॉम्पिटिशन वाढेल, त्याच्याबरोबरीने त्याची क्वालिटी वाढेल. कारण तुम्ही वाढेल, हो, क्वालिटी वाढेल म्हणण्यापेक्षा क्वालिटी वुड बिकम मोर ॲक्सेप्टेबल, मोर अफोर्डेबल अँड मोर अवेलेबल. सी, क्वालिटी इज अ इंडिव्हिज्युअल परसेप्शन, राईट? सो I cannot say that the quality is better than something else, but it will be more acceptable, it will be more easily available, and it will be affordable. And that is the 3 characteristics which will you see more and more and more. तसं झालं की कॉम्पिटिशन आली, इन्फॉर्मेशन आली, पण ह्याच्या बाबतीत these are opportunities, immense opportunities. पूर्वी रिक्षावाला कुठल्या तरी स्टँडवर जाऊन किंवा रस्त्याच्या कॉर्नरला उभा राहायचा, करेक्ट? आणि माझ्या घराच्या जवळ जो राहणारा आहे तो, आणि स्टेशनच्या जवळ राहणारा आहे, युनिव्हर्सिटीच्या जवळ राहणारा आहे, दॅट 3 डिफरंट पीपल ऑपरेटिंग इन अ व्हेरी लिमिटेड स्पेस. हा प्लॅटफॉर्म आल्याबरोबर अ फेलो फ्रॉम युनिव्हर्सिटी कॅन कम टू माय प्लेस, द फेलो फ्रॉम बाणे कॅन कम टू माय प्लेस, द फेलो फ्रॉम पाषाण कॅन कम टू माय प्लेस. ॲज ए रिक्षा पर्सन or a taxi person or a food supplier or a stationery supplier or a grocery supplier, that means I have access to lot more people than what it is available, what was available 20-30 years ago before the platform, before the technology platform came up. So जसं information systems ये वाढत गेल्या, aggregation technology started coming in, automatically the competition increases. कारण पूर्वी तुम्ही 3 आहात, तुम्ही 3 ठिकाणी बसलेला आहात, only you know where the customer is. Today all 3 of you know where the customer is because of that technology, and any one of them can accept. So the competition will rise, most certainly. This will increase stress.
इंडिव्हिज्युअल स्ट्रेस. कारण कॉम्पिटिशन वाढल्याबरोबर तुम्हाला जे कॅप्टिव्ह डिमांड असतो तो गेला. सो यू हॅव टू बी कॉम्पिटेटिव्ह, यू हॅव टू इम्प्रूव्ह युअर बिहेवियर. गाडीमध्ये तुम्ही विचारल्याबरोबर काय रे तू बाणेरला येणार का, बाणेरला मला जायचं नाही, मला हडपसरला जायचं आहे, असं चालणार नाही. कारण तो जर नाही गेला तर दुसरं कोणीतरी येईल. पूर्वी मी क्यूमध्ये पहिला उभा आहे म्हणून तुम्ही माझीच रिक्षा घ्या, ती दादागिरी चालणार नाही. एनीबडी हू क्लिक्स फास्टर विल गेट द बिझनेस. सुरू झालेलं आहे ते ऑलरेडी. 25 वर्षात इट विल रीच अ मच हायर लेवल ऑफ कॉम्पिटिशन. आणि त्याच्यामुळे जी माणसं are in a social behavioral pattern which is not acceptable to the customer will be under stress. You have to be in line with the customer and the market expectations. Otherwise you will be under stress. Phenomenal stress. तुम्हाला इन्व्हेस्ट करायला लागेल. You will have to learn, you will have to invest money, you will have to invest time. All that you will have to invest if you want to be in the marketplace. Otherwise you will not. You check it up. 5 वर्षापूर्वी तुमच्या घराच्या आसमंतात 1 किलोमीटर किंवा 2 किलोमीटरच्या रेडियसमध्ये त्रिज्येत किती रेस्टॉरंट्स होती, आता किती आहेत? दुप्पट झालीत. कमीत दुप्पट झालीत. कमीत कमी मालक तेच आहेत का? नाही. सो देर इज इन्क्रीज इन कॉम्पिटिशन. There is increase in failures. And because the failure, there is stress. आणि एक्झिस्टिंग लोक जे आहेत दे आर ऑल्सो अंडर स्ट्रेस. की अरे बाबा आज मी ह्या गोष्टी देतोय, उद्या ह्याच गोष्टी दिल्या तर मला बिझनेस मिळेल का, दुसरा वेगळा यायला पाहिजे. अँड दिस इज गोइंग टू हॅपन. देर विल बी मोर ऑपॉर्च्युनिटीज, देर विल बी मोर कॉम्पिटिशन, देर विल बी मोर स्ट्रेस, देर विल बी मोर फेल्युअर्स. Obviously, there will be more opportunities for people to cheat. This will also happen. Sad. Stress is also sad. Stress is also sad. Failures is also sad. And probability of cheating, fraud, is also sad. But all this will happen. Because human by nature is gullible. तुम्हाला कोणाचा जर फोन आला किंवा मेसेज आला की तुम्ही लॉटरीमध्ये 1000 रुपये तुम्हाला मिळालेत, द टेम्पटेशन टू आन्सर अँड गेट इन टू दॅट इज व्हेरी हाय. सो यू विल फाइंड चेंज फॉलोड बाय इमेन्स अमाउंट ऑफ प्रोग्रेस, फॉलोड बाय इमेन्स अमाउंट ऑफ इन्फॉर्मेशन, कॉम्पिटिशन, accompanying opportunities, but also accompanying stress, failures and fraud. You can't help it. True. But this I am talking of here and now continuity. त्याच्यामध्ये कोणीतरी काय बटन सांगितलं ना, न्यूक्लिअर बॉम्बचं कोणीतरी ते आहे दॅट किंवा मध्येच कोविड सारखं आणखीन कोणीतरी काहीतरी आलं. वी डोंट नो अबाउट दॅट. पण हे जे सगळं आहे हे जास्त अनसर्टन आणि जास्त एक प्रकारे टेन्शन देणारं जग आहे. म्हणजे सातत्यानं काहीतरी फाईट मारायची आहे. हो. आणि अशा वेळेला तुम्ही आधी म्हणालात त्या पद्धतीनं शिक्षणाचे नेहमीचे मार्ग म्हणजे जे करंट मेथड्स आहेत त्याही हळूहळू व्हॅनिश होतील. पण अशी काही असतील ना प्रिन्सिपल, जी फाउंडिंग प्रिन्सिपल आहेत, जी तत्व आहेत की जी आपल्याला या सगळ्यातनं पुढं घेऊन जातील, या सगळ्यावर चांगल्या अर्थानं राईड करून यशस्वी करतील, तर ती तुम्हाला काय वाटतात की हे सगळं असेल ना तरी ही मूल्य काय जात नाहीत कुठे? जो शिक्षणाचा किंवा नर्चरिंग कल्चरचा जो कन्सेप्ट आहे दॅट थोडंसं वी नीड टू अंडरस्टँड. पूर्वी आपल्याकडे जॉईंट फॅमिली होती, मग ती 4 लोकांची 5 लोकांची झाली. पुढच्या 20-25 वर्षात ती अतिशय न्यूक्लिअर होईल. आत्तासुद्धा घरात ती जवळजवळ न्यूक्लिअर सेल्युलर झालेलीच आहे. म्हणजे एका घरामध्ये 4 माणसं जर राहत असली तर मला वाटतं ते कदाचित ब्रेकफास्ट आणि डिनरला एकत्र भेटत असतील अर्धा-पाऊण तास. त्यांच्या वेळ घालवण्याच्या पद्धती, सवयी, इच्छा
वेगवेगळ्या आहेत. त्यांचं वाचन, त्यांचं टिकटॉक म्हणा किंवा यूट्यूब म्हणा किंवा बाकीचं काही जे असेल ते व्हॉट्सॲप म्हणा वेगळं आहे. त्यांच्या खाण्याच्या आवडी निवडी सवयी वेगळ्या आहेत. सो यू हॅव ॲन इंडिव्हिज्युअल, a family which was living as one. माझ्या लहानपणी अँड टिल क्वाईट लेट, म्हणजे माझ्या अंदाजाप्रमाणे ऑलमोस्ट टिल माय एज ऑफ 35-40. माय फादर पास्ड अवे अर्ली, बट सो लॉंग एज माय मदर वॉज लिव्हिंग ॲट लीस्ट, बाय अँड लार्ज आमचा ब्रेकफास्ट आणि डिनर वॉज टुगेदर. ऑन हॉलिडेज लंच ऑल्सो वॉज टुगेदर. आणि जर एखादा कोणाला जर उशीर होत असला, 1 वाजता जेवणच्या ऐवजी तो म्हणाला की मला 1:30-1:45 होतील, तर लोक वाट बघायचे. आता कोण बघतं? नाही. ते काय सांगतात, मला उशीर होईल, तुम्ही जेवून घ्या. सो यू फाइंड द इंडिव्हिज्युअल्स हू वेअर टुगेदर आर गोईंग अवे फ्रॉम इच अदर बिकॉज ऑफ वॉट एव्हर. त्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या आहेत, त्यांच्या पसंतीच्या गोष्टी वेगळ्या आहेत, त्यांची वेळ कसा आपण वापरावा आपल्यासाठी ते वेगळं आहे. दिस इज अ रियालिटी. दिस विल मे गो टू द एक्स्ट्रीम. म्हणजे घरातली 4 माणसं घरातल्या 4 कोपऱ्यात आपले 23 तास घालवतील, 23.5 तास घालवतील आणि गरज म्हणून भेटायचंच त्यावेळेला भेटतील. पर्सनल कम्युनिकेशन विल ड्रॉप. ऑल कम्युनिकेशन्स विल बी ऑन टेक्नॉलॉजी बेस्ड. बोलणं हेही कमी होईल. सो दी न्यूक्लिअर फॅमिली कन्सेप्ट विल गो टू इट्स एक्स्ट्रीम. त्याच्यामुळं काय होईल, जसं मी तुम्हाला स्ट्रेस सांगितलं, स्ट्रेस ऑफ कॉम्पिटिशन, त्याचा स्ट्रेस ऑफ इंडिव्हिज्युअल विल ऑल्सो इन्क्रीज. सो दॅट मे लीड टू, आय डोंट वॉन्ट टू यूज द वर्ड डिप्रेशन, बट सम सॉर्ट ऑफ ए डिस्कंटेंटमेंट त्याची शक्यता आहे. कारण फिलिंग ऑफ एलिएनेशन विल हॅपन. तुमचं माइंड विल रिमेन द सेम. मन तर आहे तसंच राहील, ते विचार करत राहणार, ते वाचत राहणार, पण त्याला जे कॉम्पेन्सेटरी म्हणा किंवा गरजेस्तव एकमेकाशी भेटणं अँड दॅट सोशल रिलीफ, मॅनेजिंग स्ट्रेस, ते जे काही असतं त्याचे उपयोग हे राहणार नाही, अवेलेबिलिटी राहणार नाही त्याची. सो यू विल हॅव इमेन्स अमाउंट ऑफ न्यूक्लिअरायझेशन ऑफ द इंडिव्हिज्युअल्स and therefore a feeling of loneliness, a feeling of being left alone. हे possibility आहे. असं झालं की who taught you culture, who taught you values, who taught you principles of social behavior? You look at it, you learn it in your childhood. तुमचे आईवडील शिकवतात, आजी आजोबा शिकवतात, काका मामा शिकवतात, तुमचे बहीण भाऊ शिकवतात. दे विल नॉट बी अवेलेबल. सो वेअर विल यू लर्न what you learned from your family? Because the family will not be there. Family will not be available to you. आणि इतकी अफाट इन्फॉर्मेशन तुमच्या समोर येत राहील की यातलं पिकअप कुठलं करावं आणि कुठलं शिकू नये याच्यात द्विधा मनस्थिती होण्याची शक्यता आहे. बरोबर काय आहे? Somebody who has been corrupt, who has been a cheat, who has been a rogue, lives a royal life. You see it in the media and the press day in and day out. त्याला फॉलो करायचा? Because you know somebody else who is a teacher or who is a doctor or who is a lawyer or who is honest, good, helpful, socially conscious individual whom you know. Maybe your father, maybe your mother. Whom to follow. हे शिकवायला आई वडील शिकवत असत. हे बरोबर आहे, हे बरोबर नाही. हे बरोबर आहे आणि हे बरोबर नाही. हे सांगणारं कोण राहील की नाही हे मला माहीत नाही. आणि आत्ता जसं चाललेलं आहे तसं मला वाटतंय की कदाचित 25 वर्षानंतर हे तुम्हाला हे बरोबर आहे आणि हे चूक आहे सांगणारं घरात कोणी राहणार नाही. शाळेतही कोणी राहणार नाही. कारण शाळेमध्ये शिकवणं संपेल
आणि ओनली यू हॅव टू लर्न. मी तुला पुस्तकं आणून देतो, तुम्ही रामायण वाचा, पण रामासारखं वाचा एवढं सांगेल तो, पण रामासारखं वागा सांगेल की नाही याची शाश्वती नाही. महाभारत वाचा, जरूर वाचा, पण तुम्ही दुर्योधनासारखं वागावं, कृष्णासारखं वागावं का अर्जुनासारखं वागावं हा सांगणारा कोण आहे? तो शिक्षक राहील का? त्या शिक्षकाची ॲटिट्यूड तशी राहील का? मला माहीत नाही. पण मला भीती वाटते की ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, आपली फॅमिली who taught you basic values and principles, as well as the school who also tried teaching you the same thing, may not be available 25 years down the line. May not be available. Next comes peer groups. तुमचे मित्र, थोडा ज्युनियर, थोडा सिनियर, पण सगळे आजूबाजूचे ओळखीचे सगळे लोक ते असतील. पर्सनली तुम्हाला शिकवतील की नाही मला माहीत नाही, पण कम्युनिकेशन मोबाईलवर तरी नक्की सांगतील. हो, XYZ ग्रुप, व्हॉट्सॲप ग्रुप, लिंक्ड टाईम ग्रुप, वॉट एव्हर दॅट ग्रुप इज, एकमेकाला कम्युनिकेशन. तुम्ही त्याचं तोंडही बघितलं नसेल कदाचित, पण तुम्ही त्या ग्रुपमध्ये असू शकाल. पण तो तुम्हाला काय शिकवेल, आय हॅव नो आयडिया. सो दॅट स्ट्रेस आय वुड बी कन्सर्न्ड अबाउट. 3 years down the line, set of values, set of ethics, behavioral ethics, and behavioral ethics both personal as well as social. तुम्हाला कोणीतरी सांगत होतं की रस्त्यावरनं जाताना कुठल्या साईडनी चालावं, गाडी कुठल्या साईडनी चालवावी, कशी चालवावी, गाडी कुठं पार्क करावी, असं कोण सांगतं? कोणीच नाही सांगत. माझ्या माहितीप्रमाणे पेरेंट्स ऑलवेज टोल्ड दिस टू देअर चिल्ड्रन, मोस्ट ऑफ द पेरेंट्स एनिवे. इट डझंट एक्झिस्ट. सो पर्सनल बिहेवियर इन टर्म्स ऑफ क्लीनलीनेस, सकाळी लवकर उठा, आंघोळ करा, संध्याकाळी हातपाय धुवा, हे बरोबर आहे की वाईट आहे ह्याच्याबद्दल मी जात नाही, हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. पण त्यावेळेला तुम्हाला मदत होती आईवडिलांची, मोठ्या भावाची, मोठ्या बहिणीची, काकाची, मामाची, आजीची, आजोबांची, शाळेतल्या मास्तरांची, प्रिन्सिपलची, काहीतरी मदत असायची. आता ती मदत कितपत आहे मला माहीत नाही, कमी झालेली आहे हे मला माहीत आहे. 25 वर्षानंतर ही असेल की नाही याची मला शाश्वती वाटत नाही. दीज विल बी द इश्यूज. 25 वर्षानं हा व्हिडिओ तरी असेल असा विश्वास मी ठेवतो. म्हणून मला तुम्हाला असं विचारायचं आहे की या सगळ्या शक्यतांविषयी आपण बोलतोय, पण तुम्ही इतकं सगळं बघितलं, इतक्या कंपन्या बघितल्या, टाटांबरोबर काम केलं, एवढ्या मोठ्या संस्थात काम केलं, तुम्हाला काय वाटतं की हे जर का असेल ना कुणाकडे तरी, तर तो माणूस टिकेल? अशी तत्व, अशी मूल्य, अशी स्किल्स तुम्हाला जे वाटतं ते सांगा. 3 गोष्टी, नॉट टू मेनी स्टफ. The first one is that you are a human being. And you owe something to the society. And you must, you have taken a lot from the society. And you must also think of giving something back to the society. That is something, principal concept. त्याच्याच अनुषंगाने, more a corollary of the first one only, you must do it ethically. आणि ते एथिक्स तुम्हाला शिकायला लागतील. एथिक्स शिकावं, आणि इट इज ऑल 3. मला एकदा टाटांनी विचारलं होतं आणि मला तर मी खाली जाऊन डिक्शनरी बघितली त्याच्याबद्दल. आम्ही एका केसमध्ये वी वेर आर्ग्युईंग समथिंग, तर मी त्यांना सांगितलं की हे असं आहे, असं आहे, असं आहे. तो म्हणाले की तू काय मला सांगतोयस? तर म्हटलं सर आपण असं असं केलं पाहिजे. Are we right? That is his question. Are we right legally? Yes, sir. Are we right ethically? मैं थोड़ा गरगरलो. Yes, sir. म्हणून गेलो. तिसरी, are we right morally?
म्हटलं येस सर. म्हणे गो हेड डू इट. मग खाली जाऊन पाहिलं एक्झॅक्ट डिफरन्स काय, लिगली राईट, एथिकली राईट अँड मॉरली राईट. लिगली राईट इज लॉ ऑफ द लँड. आणि सिम्पलेस्ट गोष्ट याच्यामध्ये, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही दारू पिऊ शकता, वर्ध्यात पिऊ शकत नाही. बरोबर. दॅट इज लिगली राईट ऑर रॉंग. दुसरं एथिकली. What is acceptable to the people around you? It's a social behavior. That is my perception of what is ethically correct. What is ethically correct? पान खाऊन तुकणं आपल्या इथे ethically accepted आहे. It is not legally wrong. पान खाऊन तुंकणं is not legally wrong, except in few places. And it is acceptable. दुबईमध्ये तुंकाल का? अमेरिकेत तुंकाल का? सिंगापूरमध्ये तुंकाल का? दुबईमध्ये it is illegal, सिंगापूरमध्ये it is illegal. That's what I am told. But many other countries in the world it is not illegal. But it is socially not an acceptable behavior. Third, morally. Thing may be legally correct. Thing may be ethically acceptable by the society. But morally, शेवटी you have to look at yourself in the mirror in the morning when you get up. काल जे मी काही केलं ते बरोबर होतं की चूक होतं? माझ्यामुळे कोणाला काही त्रास झाला का? So this is something is the first principle. Second principle, that which I think will be of great help, you have to unlearn a lot of things which you have learnt in the past. पूर्वी 10 वर्षापूर्वी जे काही मी शिकलो ते आता is not relevant, so I have to unlearn it. Now because the change is faster, you will have to unlearn things faster. It could be anything. It could be any behavioral pattern. So पूर्वी unlearning हा कन्सेप्टच नव्हता. गेल्या 30-40 वर्षात तो 50 वर्षापूर्वी कदाचित तो सुरू झाला. आणि आता मात्र इतक्या लेवलला आला आहे की तुम्ही काल काय शिकला त्या उद्या तुम्हाला विसरावं लागतं. कारण reasoning and the expectation could be completely opposite. So first, set of values, moral, legal and ethical, contribution to the society. Second, unlearning. And 3, which is going to be absolutely essential, is you have to be self-driven. कोणीही तुम्हाला वाढलेलं ताट टेबलावर आणून देणार नाही, unless of course your father or mother or grandfather or whoever it is capable of doing it to you till your lifetime. पण ते सुद्धा ते असेपर्यंत मिळेल. At the end of the day, that is your day, you better be self-driven. Self-driven, self and independent to the extent that is possible. गोष्टी सोप्या होऊन तुमच्या टेबलावर येणार नाही. तुम्हाला कष्ट करावे लागतील. त्याच्याशिवाय इलाज नाही असं मला तरी वाटतं. आणि ही इंटेन्सिटी आत्ता आलेली आहे थोड्याफार फरकाने. आणखीन एक 25 वर्षांनी इट विल बी रीचिंग द एक्स्ट्रीमिटी. हे जे सगळे आजचे युवा वर्ग आहे हा टाटांकडं किंवा अशा मोठ्या बिझनेस हाऊसेसकडं इन्स्पिरेशन म्हणून बघतो, रतन टाटांकडं बघतो, अशा खूप लोकांकडे बघतो. ते टाईमलेस आहेत. म्हणजे ते 100-125 वर्ष व्यवसाय चालवत आहेत, त्या सगळ्या बदलांना सामोरं जात आहेत. तुम्ही त्यांच्याबरोबर काम केलं, अशा संस्थांबरोबर काम केलं. मला म्हणजे 50, 60, 70 कदाचित जास्त वर्ष काम करते. यांच्यात असं काय असतं की ती या सगळ्यांना संस्था म्हणून, उद्योग म्हणून, व्यवसाय म्हणून किंवा प्रिन्सिपल्स म्हणून की जे सगळ्यांना तोंड देत टिकतात, वाढतात आणि मोठी होतात? सेंट्रल थॉट की व्हॉट इज युअर ओन पर्पज ऑफ युअर लाईफ or purpose of your work in that organization or yourself individually. And ज्या माणसांचं पर्पज इन लाईफ
coincides with that goal, you work together. म्हणजे ज्या वेळेला ऑर्गनायझेशनलचा गोल आणि तुमचा स्वतःचा गोल, व्हॉट इज युअर गोल? युअर गोल इज बेसिकली a desire to do something which gives you happiness, which gives you contentment, not necessarily money. If your objective is to gain money, then you have to join an organization whose objective is to make money. Then you have to redefine, define, make money, ethically make money, unethically make money. So long as the organization's goal आणि ज्याला एक विचारधारा तुम्ही म्हणता आणि तुमची विचारधारा where you are comfortable and where your goal coincides with the goal of the organization, it works. आणि माणसं आहेत तशी. माणसं अजूनही त्या विचारधारेची आहेत. That's probably the saving grace for the humanity. रॅन्डम सिलेक्शन खाली 50% तरी लोक तसे असायला पाहिजे तो. बरोबर. आपण काय घडेल, त्याला कसं सामोरं जायचं, कसं सामोरं जातात हे सगळं बोललो. मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यातले काही प्रश्न विचारताना महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही ग्रासरूटपासून कॉर्पोरेट बिग विग्सपर्यंत सगळ्यांना बघितलं आहे. पुढच्या काही वर्षात काय घडावं भारतात असं तुम्हाला वाटतं? तुमची वैयक्तिक इच्छा, अपेक्षा काय आहे की हे घडालं तर बरं होईल, हे घडलं तर बरं होईल, असं तुमच्या मनात काय? See, there are perspectives, and I speak perspective of a common man, rather than as executive किंवा इकॉनॉमिस्ट किंवा, कारण तुम्ही ॲज सून ॲज मी कुठली तरी कॅप घातली ना की मग तो विचार त्याच्या अनुषंगाने बाहेर येतो, विच आय डोंट थिंक आय एम एनी मोर केपेबल ऑफ डुईंग. एक म्हणजे माझं वय झालं, दुसरी गोष्ट म्हणजे मी ॲक्टिव्ह बिझनेस ॲक्टिव्हिटी सोडून 10 वर्ष झाली ऑलरेडी. सो बट आय हॅव बीन लिव्हिंग ॲज अ कॉमन मॅन अँड कॉमन सिटिझन, लिटल प्रिव्हिलेज्ड ॲट प्लेसेस बिकॉज ऑफ माय असोसिएशन, बिकॉज ऑफ माय जॉब वगैरे वगैरे. बट ॲज अ कॉमन मॅन आपलं राहणं हे सेफ आणि सेक्युअर असावं इज वन थिंग विच आय थिंक शुड हॅपन. श्रीमंत असावं म्हणत नाही मी, कारण एक व्हेरी पिक्युलियर थिंग विच आय फाउंड ज्या वेळेला मी जगभर फिरत होतो त्यावेळेला, की आपण बऱ्याचशा वेळेला ते लोक श्रीमंत आहेत, हे गरीब आहेत असं बडबडत असतो. खरं म्हणजे त्या गरीबाला त्या श्रीमंताच्याबद्दल काहीही असूया नाही. असूया जी बघितली आहे मी ती 2 श्रीमंतामध्येच बघितली आहे, गरीब आणि श्रीमंतात नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल की माय फर्स्ट जॉब वॉज व्हेन गव्हर्नमेंट ऑफ इंडिया हॅड रिस्ट्रिक्शन्स ऑन सॅलरी लेवल्स. बरं. त्यावेळेला काहीतरी मला वाटतं ते समवेअर इन 90s ती बदलली की मॅनेजिंग डिरेक्टरची सॅलरी 7,500 रुपये महिन्याच्या वर असायची नाही. मग बाकीचे सगळे धंदे सुरू झाले, त्याला हा अलाउन्स द्या, तो अलाउन्स द्या. इट वॉज व्हेरी इम्प्रॅक्टिकल अँड अन अम्युझिंग वे, समटाईम्स स्टुपिड वे ऑफ कॉम्पेन्सेटिंग द पीपल. तर त्यावेळेपासनं आत्तापर्यंत आता कुठेही काहीही रिस्ट्रिक्शन नाही. म्हणजे यू कॅन इमॅजिन JRD टाटाची सॅलरी वेन ही वॉज द चेअरमन ऑफ टाटा ग्रुप मस्ट हॅव बीन 7,500 रुपीज. आणि आज आमच्या चेअरमनची सॅलरी माझ्या अंदाजाप्रमाणे 100 करोडच्या वर असावी वर्षाची. आज का कालच पेपरात आलेलं आहे ते, चंद्राची सॅलरी इतकं. नथिंग रॉंग इन दॅट, ॲब्सोल्युटली. मला मी स्वीडनमध्ये असताना we just talking around with some people and I got the information. अमेरिकेमध्ये तर it is pretty well known. Same is the case in England. mid-90s, अर्ली 90s मध्ये ज्युनियर लेवलला जॉईन झालेला माणूस मल्टीनॅशनल कंपनीमध्ये आणि त्याच्या 30 वर्ष नोकरी झालेला CEO लेवलचा माणूस, त्यांच्यातला फरक ICICIमध्ये
माझा मॅथमॅटिक गोज यूज टू बी 1:6. म्हणजे न्यू एंट्रंटची सॅलरी जर 1000 रुपये असेल तर चेअरमन मॅनेजिंग डायरेक्टरची सॅलरी 6000 रुपये, 6000 रुपये, 7000 रुपये. मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये त्यावेळच्या ती 33 होती, हायेस्ट वॉज 33. म्हणजे न्यू एंट्रंटची सॅलरी जर 1000 असेल तर त्याची 33,000 रुपये सॅलरी होती. आणि ज्या वेळेला ते ओपन झालं, देर वर नो रिस्ट्रिक्शन्स, then it multiplied like crazy. I mean, it went 100 times, 200 times. युरोपमध्ये the multiple has always been beyond 200. पहिल्यापासून. मी फ्रान्समध्ये असताना, I was in France in 1980. I was checking with my professor. तर म्हणाला, किशोर, there is one problem with you people and us. तर म्हणे, the salary multiple or the income multiple between an average Frenchman and a high top person, let's say in a Peugeot or something like that, maybe 200 times. But the fellow who is at the operating level is not bothered about it. I mean, you must understand this, की त्या माणसाला त्याच्याबद्दल असूया, राग, चीड काही येत नाही. याचं कारण एक की म्हणजे तो ज्या ऑर्गनायझेशन लेवलला माणसं आहेत, लोएस्ट लेवलला, ऑपरेशनल लेवलला, त्यांचं फूड, क्लोथिंग अँड शेल्टर इज लुक्ड आफ्टर इन दॅट इन्कम. रोटी, कपडा आणि मकान त्यांना त्या सॅलरीमध्ये मिळू शकतं. अँड दॅट इन्क्लूड्स, ही टोल्ड मी दिस, सेड किशोर, दॅट इन्क्लूड्स एनर्जी कन्झम्पशन, विच इज one of the major indicators of quality of living, and 2, heating in the house. आता म्हणे त्या गोष्टी जर त्या माणसाला मिळाल्या तर तुझं घर दसपट मोठं आहे, काय घेऊन मला करायचं आहे. आणि म्हणे त्याच्यापेक्षा कमी असणारे लोक फ्रान्समध्ये किंवा नॉर्थ युरोपमध्ये 1-1.5% कमी असावे. दे आर द वन्स हू आर कॉल्ड होमलेस पीपल. बल्क जो आहे इज ऑल केअर, टेकन केअर ऑफ. तर म्हणे द प्रॉब्लेम विथ इंडिया इज द पर्सेंटेज ऑफ पीपल is much higher, much higher, and it says that is the poverty dimension that you should be concerned about. This should go down, and along with that, safety and security. Apla minimum wage, and is if you ask me, it has always been a joke. I have had arguments, and I've had arguments in Pune 50 years ago. 40 years ago, with doyens of Indian economy. कारण त्यावेळेला त्यांनी म्हटले की पॉवर्टी लाईन इज टू बी डिफाइंड बाय द न्यूट्रिशन दॅट यू टेक. काहीतरी 2140 कॅलरीज का 2210 कॅलरीज. अरे, डू यू मेजर पॉवर्टी बाय दॅट? आणि पॉवर्टी लाईन डिफाइंड 10 years ago. अरे, डज दॅट मेक सेन्स? आज तुम्ही मला सांगा, मोबाईल असणं, is it a quality high, is upper class? No. What is it? Everybody has mobile. Correct. But is it included as a cost? No. Why not? Why not? What is quality of living? What is the minimum wage? How do you define that? You define that properly. You define that properly and make sure that you reach that level. Is it possible to reach that level tomorrow? No, it's not. But you must make efforts to do that. Quality of living changes every time there is a technological change. Quality of changes every time there is educational change. Every change impacts quality of living. रोटी, कपडा, मकान. एज्युकेशनचं काय? हेल्थचं काय? ट्रॅव्हलचं काय? ट्रॅव्हल म्हणजे आय एम नॉट टॉकिंग बिझनेस ट्रॅव्हल, पर्यटन ज्याला आपण म्हणतो, हे काय? इज इट नॉट अ पार्ट ऑफ लाईफ? व्हेकेशनचं काय? इज दॅट नॉट अ पार्ट ऑफ गुड लाईफ? याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही उद्या धरून विमानात जाऊन 10 जण अमेरिकेला जायचं. दॅट इज नॉट ट्रॅव्हल. बट टेक अ व्हेकेशन. अरे, कुठेतरी तुम्हाला जाता येतं. ठीक आहे, तुम्हाला अमेरिका परवडत नाही, मुंबईला जाऊ शकता, शिमल्याला जाऊ शकता, उटीला जाऊ शकता, तिकडे महाबळेश्वरला जाऊ शकता, पाचगणीला जाऊ शकता, लोणावळ्याला जाऊ शकता. हो, तेवढा संध्याकाळी तुम्ही कुणाला फॅमिलीला घेऊन
बाहेर जेवायला जाऊ शकता. इज दॅट नॉट अ पार्ट ऑफ लाईफ? आणि ती माणसं ज्यांचं इन्कम कमी आहे, दे डोंट अस्पायर टू गो टू अमेरिका. दे आर हॅपी टेकिंग देअर फॅमिली आउट फॉर डिनर once a week or once a month. I know that because I have met those people. पण आम्हाला काय, तुम्ही जाता अमेरिकेला जा, आम्ही जातो ना, आम्ही जातो, आम्ही कुठं, तुम्ही कुठं जाता? You should see the people who are at a lower economic level, the happiness when they go to Pandharpur and come back. वारीच्या नंतर. Can their happiness be any less than a fellow who has gone to New York and come back? हा खर्चाचा प्रश्न नाही, हा खर्चाचा प्रश्न नाही. पण ह्याच्यात जाणीव असली पाहिजे की बाबा, जसं कुठल्या तरी श्रीमंत माणसाला कॉमनवेल्थ गेम्स जाऊन बघणं आणि परत येणं फार कौतुकाचं वाटतं, तेवढ्याच कौतुकाचं कुठल्या तरी दुसऱ्या माणसाला आळंदीला जाऊन वाटतं. अँड दॅट इज अ पार्ट ऑफ हॅपीनेस. And that part of happiness and the expenditure for that part must become a parameter for defining poverty line. Air conditioner, luxury item. गाडी, luxury item. Scooter, luxury item. असल्या गोष्टी are unnatural. You have to get rid of that. माणसाचं बेसिक उत्पन्न जर त्याला a satisfactory quality of living जर दिली आणि द्यावी अशी माझी इच्छा आहे, with safety and security. And safety and security not only for himself, also for his family. ह्याच्या पलीकडे नॉर्मल माणूस, human being wants more, he desires more, he aspires for more. But does that mean it makes him unhappy? I don't think so. People are quite happy. People are quite happy if their basic needs are satisfied. And the basic needs change. Basic needs cannot remain restricted only to roti, kapada or makan. Education, health, vacation, entertainment, communication, everything is a part of it. Well, I remember in a particular job, when this telecommunications came up, and that I must say, when I told Mr. Tata that, sir, we should give telephones, he said, yes, of course, you have to give. On the other side, I know organizations where they said, managing director la mobile द्यायचा, बाकीच्याला नाही. अरे managing director ला telephone कशाला पाहिजे? फोन कुणाला द्यायचा? Give it to a trader. Give it to a driver. Give it to somebody who uses it the maximum. What is the point in managing director? Managing director got 10 different people around, and managing director calls whenever he wants, wherever he wants. त्याच्या घरी फोन आहे, त्याच्या गाडीमध्ये फोन आहे, त्याच्या ऑफिसमध्ये फोन आहे. Give it to somebody who uses it. It is a great fun to watch, great pleasure to watch. ज्या वेळेला भाजीवाले मुंबईला किंवा पुण्याला सुद्धा लेटर ऑन फोन करून तुम्हाला विचारायचे, बाई तुमच्यासाठी, माय वाईफ, तुमच्यासाठी कुठली भाजी घरी घेऊन येऊ? इज दॅट नॉट क्वालिटी ऑफ लाईफ फॉर हिम? नाहीतर आवर कॉन्सेप्ट वॉज, मोबाईल फक्त ज्या घरांच्याकडं घर आहे, ज्यांचं उत्पन्न एवढं आहे, ज्यांचं डेसिग्नेशन एवढं आहे, दिस वोंट वर्क. As the development occurs, as the progress occurs, as the new facilities come, they must necessarily become a part of living and a necessity for living. Cinema बघणं is not a luxury anymore. Vacationला जाणं is not a luxury anymore. Family बरोबर रेस्टॉरंटमध्ये जाणं आणि जेवणं is not a luxury anymore. They are all part of life. And if you do not provide them, I would consider that you are not a progressive nation. If you want to progress, quality of living has to go up. And it has to go up from bottom, not only from the top. So what is luxury?
लक्झरीचा माझा कॉन्सेप्ट, तुमचा कॉन्सेप्ट, त्याचा कॉन्सेप्ट ऑल डिफरंट, पण मिनिमम हॅज टू बी इन्क्लुडेड, हॅज टू बी इन्क्लुडेड. ट्रान्सपोर्टेशन पाहिजे हो. सायकल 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 चालत चालत किती वर्ष जाणार? मग कशाला पाहिजे तेवढं? वाय डू नीड द इनोव्हेशन्स? वाय डू नीड द इंडस्ट्री? सायकल द्या बाय ऑल मीन्स, बट गिव्ह एन इलेक्ट्रिक सायकल, मेक हिज लाईफ अ लिटल मोर कम्फर्टेबल. ते म्हणत नाही इलेक्ट्रिक सायकल विल बी ओनली अवेलेबल फॉर द चीफ सुपरवायझर. अरे पोस्टमनला जर तुम्ही सांगितलं की पोस्ट मास्टरला इलेक्ट्रिकल सायकल मिळेल, तू चालत जा किंवा तू सायकल घेऊन जा. आय थिंक यू नीड अ हेड एक्झामिन्ड. कुणाला काय द्यावं आणि कुणाची काय गरज आहे. एक मात्र शिकलो 50 वर्षात, मी माझ्या खुर्चीत, माझ्या घरात, माझ्या गाडीमध्ये बसून लोकांच्या एक्सपेक्टेशन्स ॲक्सेप्ट करू शकत नाही. चूक असतं ते. कारण आय ट्राय टू सुपर इम्पोज माय थॉट्स, नॉट जस्ट माय थॉट्स, माझ्या गरजा लोकांच्यावर. अँड दॅट इज नॉट राईट. खाण्यापासून सुरुवात करा. अरे एवढं तिखट खाऊ नकोस. अरे त्याला आवडतं, खाऊ दे की त्याला. मी कोण सांगणार मला नाही तिखट आवडत, तू खाऊ नकोस. बट डू वी ट्राय टू सुपर इम्पोज दोज आयडियाज? वी डू दॅट. स्टॉप डुईंग दॅट. अँड इफ ॲज ए सिस्टम, सोसायटी, कम्युनिटी, गव्हर्नन्स, इफ दे स्टार्ट ॲक्सेप्टिंग दिस, यू विल फाइंड हॅपीनेस. सर, हा खरं तर खूप क्लिशे प्रश्न आहे, पण या मुलाखतीचा शेवटचा प्रश्न म्हणून मला तो नक्की विचारायचा आहे. आमचा व्हिडिओ बघणारा बराचसा वर्ग हा 25-30तला 35तला आहे. आपण आत्ता खूप ब्रॉडर सेन्समध्ये खूप एनरिचिंग चर्चा केली, पण प्रश्न असा येतो की आत्ता इमिजिएट या सगळ्यासाठी मी काय सुरुवात करायची? तर अशा लोकांना ॲक्शन आयटम म्हणून, मेसेज म्हणून तुम्ही काय सांगाल की जे आत्ता इमिजिएटली, आज मी व्हिडिओ बघताना येथून पुढे मी काय शॉर्ट टर्ममध्ये बदलू म्हणजे मी हे सगळं नीट करू शकेन? आपण जसं म्हटलं की न्यूक्लिअरायझेशन हॅज स्टार्टेड टेकिंग प्लेस, म्हणून प्रत्येक माणसाला आपलं डिसिजन आपण घ्यावं लागेल. आपण काय करू शकतो हे त्याला ठरवावं लागेल, आणि आपल्याला काय करायचं आहे हे ठरवावं लागेल. तो माणूस हे करतोय म्हणून मी करायचं, वोंट वर्क. तो मेडिकलला जातोय, मी मेडिकलला जातो. तो इंजिनियर, तो इंजिनियर. त्यांनी टॅक्सी विकत घेतली, मी पण टॅक्सी विकत घेतलो, वोंट वर्क. आपण काय करावं? जगात आजूबाजूला ऑपॉर्च्युनिटीज खूप वाढत जातील, खूप वाढत जातील. त्या आणि त्याच्यात ऑपॉर्च्युनिटीमध्ये आपण बिझनेस करावा, बटाटेवाड्याची गाडी टाकावी, का कुठलं तरी एक चांगलं शिक्षण घेऊन, डिग्री घेऊन एक चांगली नोकरी बघावी, हे तुमचं तुम्ही ठरवायचं. हेच करा, तेच करा, तेच करा नाही. 1950मध्ये सगळ्या आईवडिलांना स्वतःची मुलं डॉक्टर किंवा इंजिनियरशिवाय दुसरं काहीही केलेलं आवडत नसे. दोज डेज आर गॉन. दुसरी गोष्ट, आय डोंट नो टू व्हॉट एक्सटेंट पेरेंट्स कॅन इन्फ्लुएन्स देअर चिल्ड्रन एनी मोर. कारण त्या पेरेंट्सचे जे गमतीदार गोष्ट आहे, बऱ्याचशा पेरेंट्सना वाटत असतं, इन्क्लुडिंग आय, की आपण ज्या वेळेला मुलाला सांगतो, मुलीला सांगतो की तू हे कर, तू हे कर, ते कर, ते आपण त्यांच्या चांगल्याच्या दृष्टीने सांगत असतो, विदाउट रिअलायझिंग की माझी जी व्हिस्टा आणि माझी जी व्हिजन आहे इज व्हेरी लिमिटेड. त्यांचं जग फार मोठं आहे, त्यांची इन्फॉर्मेशन फ्लो फार मोठा आहे, त्यांच्या बिझनेस ऑपॉर्च्युनिटीज, एज्युकेशन ऑपॉर्च्युनिटीज आर मच ग्रेटर. हल्ली जे कोर्सेस आहेत त्याची अर्ध्या अधिकांच्या मला माहितीसुद्धा नाही आहे. हाऊ कॅन आय टेल देम काय करावं आणि काय करू नये? त्यांना माहिती आहे ना काय करायचं. व्हॉट दे शुड बी टॉट इज, तुला काय जे आवडेल ते तू कर, ज्याच्यातनं तुला आनंद वाटेल ते तू कर, पण काहीतरी कर. ठरव तुला काय करायचं ते, आणि त्या मार्गाने तू चालत जा. नोकरी नोकरी, बिझनेस बिझनेस, एंटरप्रेन्योरशिप एंटरप्रेन्योरशिप. ते कुठल्याही गोष्टीत काहीही कमीपणा नाही आहे, पण ते करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी कष्ट करायची आणि वाट बघायची तयारी पाहिजे. ते तुम्हाला
लाईक आय टोल्ड यू, कोणी तुम्हाला भरलेलं ताट आणून देणार नाही आहे. टू लार्ज मेजॉरिटी. काही नशीबवान आहेत ज्यांना भरलं ताट, त्यांना काय त्यांच्या 4-5 जनरेशन्सना सुद्धा ते देऊ शकतील, पिढ्यापर्यंत जाऊ शकतील. पण जनरल पब्लिकसाठी आपण ठरवायचं आपल्याला काय करायचं. त्याच्यासाठी शिक्षण जे घ्यायला लागेल ते घ्यायचं, शिक्षण इन द ब्रॉडर सेन्स. आणि तिसरी वेट फॉर टाईम टू कम. पेशन्स विल बी अ क्रिटिकॅलिटी. काय करावं? ह्यूज ऑपॉर्च्युनिटीज. जस्ट वन ऑफ द एक्झाम्पल. दिस इज नॉट अ डिरेक्टिव्ह, दिस इज ए स्पेसिफिक आन्सर नाही आहे. Deliveries, home delivery systems are increasing. There will be huge opportunities in that. Home care for adults, huge capability. Home care for very small children, huge, but all service oriented, not product oriented, service oriented. Look at the lifestyles of people and you will find there will be a lot of changes. बरेचसे businesses बंद होतील. माझ्या अंदाजाप्रमाणे बरेचसे रस्त्याच्या साईडला काय म्हणतात त्याला, ऑटो रिपेअर्स, दे आर नो मोर. नंतर तुमचे जे बिझनेसेस आहेत त्याची क्वालिटी वाढवायला लागेल, हळूहळू वाढवायला लागेल, कारण तसा कस्टमरच बदलत जातो. व्हेरी सिम्पल. हेअर कटिंग सलून, कुठल्याही हेअर कटिंग सलूनला आता हेअर कटिंग सलून म्हणत नाहीत. एव्हरीथिंग इज अ पार्लर. व्हॉट हॅपन्स, त्याचं जे बिल असतं ते ₹125 ₹250 होतं. बट देर इज समथिंग अटॅच टू इट. नुसती एक खोली, खुर्ची आणि फॅन, त्याच्याशिवाय एअर कंडिशनर आला आहे, 4-5 इक्विपमेंट आले, मशिनरी आले, सम स्टायलिंग आलं आहे, काहीतरी देर इज अ व्हॅल्यू ॲड. सो एव्हरी टाईम दॅट यू गेट इन टू अन एंटरप्रेन्योरशिप और इवन इन अ जॉब, देर मस्ट बी सम व्हॅल्यू दॅट यू ब्रिंग टू दॅट प्लेस. नुसते खरडेगाशी करायची नाही, तेवढं मात्र करायला लागेल. आणि जर तुम्ही ते केलं नाहीत तर तुम्ही नक्की मागं पडाल. वी टॉक्ड अबाउट इट, दॅट क्रिटिकल मास ॲक्सेप्टन्स ऑफ सर्टन थिंग्स. इफ यू आर नॉट इन दॅट यू विल स्टार्ट फॉलिंग आउट. सर, तुमचे खूप खूप आभार. जी मुलाखत संपूच नये असं वाटतं अशी ही मुलाखत आहे, आणि ज्यासाठी थिंक बँकचा मुख्य पर्पज आहे, असा पर्पज सर होताना कॅमेरा समोर सांगताना खूप कमी संधी मिळतात. त्यातली एक अत्यंत महत्त्वाची मुलाखत, अत्यंत महत्त्वाची चर्चा. मला खात्री आहे की माझ्या सकट खूप जणांसाठी ही चर्चा खूप महत्त्वाची ठरेल. तुम्ही वेळ दिलात आणि आमच्या या सिरीजमध्ये गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद. धन्यवाद. थँक्यू.